आज आपण कुकर मध्ये पोपटी बनवूया। त्यासाठी लागणारे साहित्य बघा। आणि आधी आपण चिकनला मसाला लावून घेऊया। अगोदर हे दही टाकते, त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट आहे, आणि 2 चमचा हा घरगुती मसाला, 1 चमचा चिकन मसाला आहे, आणि हे चवीपुरतं मीठ टाकते। हळद आहे 1/4 चमचा, आणि 1/4 लिंबू पिळते। आणि हे सगळं मिक्स करून द्यायचं, लावून घ्यायचं व्यवस्थित। व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग फ्रीजमध्ये ठेवायचं 1-2 तास तरी, म्हणजे चांगलं मुरतं ते। तर आम्ही ही पोपटी संध्याकाळी लावणार आहोत, पण हे अगोदरच मी फ्रीजमध्ये ठेवते लावून। 2 चमचे तेल पण टाकते याच्यात, व्यवस्थित मिक्स करून देते। ठेवून देते फ्रीज मध्ये। आता आपलं चिकन मस्त मुरलंय, मस्त 2 तास मी ठेवलेला मसाला लावून। आणि आता आपण सुरुवात करूया पोपटी लावायला। त्या अगोदर हा भांबुर्डीचा पाला आणलाय, हा असा असतो पाला भांबुर्डीचा। म्हणजे आपण अगोदर पहिला भांबुर्डीचा पाल्याचा थर लावूया। खाली जास्त टाकायचा म्हणजे आपले करपणार नाही। आणि हा पाला असतो ना आपला, तो जास्त प्रमाणात टाका, कारण तो पहिले म्हणजे तो श्रिंक होतो, म्हणजे तो मऊ होऊन छोटा होतो, तर त्याच्या आणि परत पाणी आपलं तिकडच्या तिकडेच राहणार आहे। सो पाला आहे ना, बऱ्यापैकी थोडा जास्तच टाका तुम्ही, तर पुढे मम्मी सांगेल तुम्हाला। आता मी हा शेंगा टाकते। तर आम्ही नॉनव्हेजचीच लावतो, त्याच्यामुळे आम्ही बटाटा वगैरे काय घेतलाय नाही, आम्हाला चिकनच खायचंय। तुम्हाला ह्यात ऍड करायचं असेल तर बटाटा सुद्धा टाकू शकता, फक्त त्याचा काप करून त्याच्यात काप करायचे आणि मध्ये मसाला आणि मीठ लावायचं बस। आता हे जाड मीठ आहे ते आपण असं वळून टाकूया, आणि हा ओवा टाकते। ओव्याला पण चांगला सुगंध पण येते आणि आपल्याला पोटाला पण काय त्रास होत नाही, म्हणून आपली पचन शक्ती खूप चांगली होते। आणि ओवा टाकते तर आपण चिकन इथे आपण पानात सुद्धा बांधू शकतो चिकन, पण आम्ही असं डायरेक्टच टाकतोय, कारण मग तो जो मसाला आहे ना तो शेंगांना पण लागेल आणि खूप चांगली चव लागते त्याने। पण छान मॅरिनेट झाले। त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा थोडासा पाला टाकते, पाल्याचा एक थर टाकायचा। पाळ्यांचाच खेळ आहे सगळा, सगळा सुगंध आणि जो टेस्ट आहे ना तो मॅरिनेशनचा पण असतो, पण पाल्यानी पण एक वेगळाच सुगंध येतो या पोपटीला। परत आपली टेप रिपीट करायची।
परत चिकन ते नंतर शेवटचं राहिलेलं चिकन सगळं टाकून देतोय. मसाला सुद्धा टाकतोय मग अजून चिकनची टेस्ट वाढेल आपल्या. तो मसाला काही वेस्ट जाण्यापेक्षा आपल्या शेंगांना तरी लागला जाईल. तो टाकून दिला सर. हा आता ह्या उरलेल्या शेंगा सगळ्या मी टाकून देते. थोडस मीठ टाकू आणि ओवा सम टाकून दे. भांबुर्डीचा पाला हा सगळा टाकून देते. आपण ही गॅस फास्ट ठेवायचा. चांगलं 10 ते 12 शिट्या घ्यायच्या. ओके, शिटी आपण लावलेलीच आहे तर शिटी ठेवायची आणि 10 ते 12 शिट्या आपल्याला घ्यायच्या. तुम्हाला कळवतो आणि तुम्हाला सुद्धा कळेल म्हणजे जो भांबुर्डीचा जो सुगंध आहे ना तो सुटला ना की आपल्याला कळतं शिजत आली आहे म्हणून. दाखवतो तुम्हाला. तर आपली इथे तर पोपटीच्या आपल्या किती शिट्या झाल्या? 10 ते 12 शिट्या झालेल्या आहेत. तर मग आता आपण पोपटी काढून घेऊया इथे बारातून. चला तर आपला कुकर थंड झालेला आहे. आता आपण ती परातीत काढून घेऊ आणि बघूया. आता सुगंध तर खूप भारी सुटलाय म्हणजे काही फरकच नाही अक्षरशः. जसे आपण मटक्यात लावतो ना हा सेम बघा ते किती दाबलं गेलंय खाली सगळा पाला तो श्रिंक होऊन जातो. आपण काढून घेऊया. मस्त थांबा. बघा कसं मस्त आहे की त्या शेंगांना पण आपला मसाला लागलेला आहे. तर हे बघा कशी छान शिजलेली आपली पोपटी. हे बघा काय सेपरेट होतात बघा एकदम मस्त. काही फरक नाहीये. फक्त काय होतं कुकरमध्ये खाली थोडं पाणी सुटतं बाकी काहीच फरक नाही ह्याच्यात. मटका असं वाटतं की आपण मडक्यातच बनवलेली आहे. तुम्ही पाणी सोसून घेत ह्याच्यात थोडं पाणी खाली असत थोडं सोसले जात नाही. हे बघा ह्यात थोडं खाली पाणी राहतं पण छान होतं. फक्त म्हणून किंवा खाली ना आपण काहीतरी चालण वगैरे ठेवू शकतो ज्याच्याने आपलं चिकन थोडं उंच राहील. हे एक तुम्ही करू शकता आणि नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि व्हिडिओ असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.